नमस्कार. माझं नाव सौ तृप्ती कमलेश बांदेकर. मी डिचोली गोवा इथे राहते आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे प्रवास. निघायाचे कधी अन पोचायाचे कुठे, निघायाचे कधी अन पोचायाचे कुठे, कळतच नाही जीव प्रवासाला सुटे, माहीतच नाही जीव प्रवासाला सुटे. काय काय घटनांनी रंगेल प्रवास, काय काय घटनांनी रंगेल प्रवास, किंवा अवचितपणे भंगेल प्रवास. काय काय घटनांनी रंगेल प्रवास, किंवा अवचितपणे भंगेल प्रवास. उतरेल कुणी पुन्हा नवीन चढेल, की जीवनाची गाडी माझ्या रिकामी पडेल. भेटेल का जीवलग कुणी प्रवासात, भेटेल का जीवलग कुणी प्रवासात. जन्मोजन्मीचे नाते गर्वाने मिरवित, फुलांचे ताटवे की फक्त बोचणारे काटे, फुलांचे ताटवे की फक्त बोचणारे काटे. माहीतच नाही जीव प्रवासाला सुटे, कळतच नाही जीव प्रवासाला सुटे. सोबत कुणाची किती काळ ती लाभेल, सोबत कुणाची किती काळ ती लाभेल. पळभर आनंदाचा पुन्हा दुःखाची चाहूल. नाती होती मृगजळ, नाती होती मृगजळ नजरेची भूल. अग्निपरीक्षा सक्तीची काय द्यावीच लागेल. सरळच रस्ता की फुटतील फाटे, सरळच रस्ता की फुटतील फाटे. कळतच नाही जीव प्रवासाला सुटे, माहीतच नाही जीव प्रवासाला सुटे. निघायाचे कधी अन पोचायाचे कुठे, माहीतच नाही जीव प्रवासाला सुटे, माहीतच नाही जीव प्रवासाला सुटे. धन्यवाद.